जगत हो, राजनीति हो या क्षेत्र हो व्यापार, जुर्म फरेब की हर गली से गुजरे जो कह के खबरदार, झूठ का पर्दाफाश करेगा सच का पहरेदार, हर तरह की खबरें लेकर पेश है मुंबई रफ्तार। नमस्कार, मैं हूं सैयद शादना और आप देख रहे हैं मुंबई रफ्तार न्यूज। आज काहीतरी अशी धक्कादायक बातमी ऐकली पाठी की तू पुन्हा या सीझन मध्ये म्हणून आता पहिले मग पुन्हा मेघा झाडे सपोर्ट सिस्टम ना अजिबात नाही अजिबात नाही सर खर तर तुम्ही तेव्हाही खूप छान दिसतच होतात, म्हणजे जेव्हा अँकरिंग करायला तुम्ही येतात आणि आत्ताही तुम्ही एक सॉलिड आणि रापचिक हॉट दिसता आहात, व्हेरी व्हेरी सेक्सी। माझ्या हातात नाही आहे कोण एंट्री नाही प्लीज सर, ऍक्च्युली तुम्ही दिसता तर काय त्यात कौतुक करायला काय काही चूक आहे नाही। ओके, थँक्यू सो मच, यू आर ऑल्सो लुकिंग व्हेरी प्रिटी अँड स्मार्ट। थँक्यू। तर मी असं म्हणणार होते की सर तुम्ही ते एकदा असं म्हणताना ते आता काय करणार भाऊ, लटकले ना भाऊ असं काहीतरी म्हणताना तुम्ही सर तुमच्या आवाजात एकदा एकदा आता काय करणार कसं म्हणता, आता काय करणार लटकले ना भाऊ सर। म्हणजे आता ऍक्च्युली कसं आहे की आत्ताचा जो परफॉर्मन्स झाला, तुम्ही दर वीकेंडला म्हणजे वीकेंडच्या डावला इथे तिथे येऊन आमची फाडत होतात, पण आता खरंच परफॉर्मन्स तुम्ही सुद्धा फाडलेला आहेत आणि माझी पण आणि मला आत्ता कसं झालं आहे की आपण आता खरं तर बिग बॉस सीझन 2 बद्दल इथे बोलायला जमलेलो आहोत, पण आता मौका भी है, दस्तूर भी है, माईक आहे आणि तुम्ही आहात, मी सुद्धा आहे, तर मला जरा सीझन 1 बद्दल एक थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं, तर प्लीज माझं एक दोन मिनटं ऐकून घ्या। हो, ऐकतो की येस। कसं आहे की सर आम्ही तुम्ही विकेंडच्या डावाला नेहमी आम्हाला तिथे भेटायचात आणि आम्ही सगळेजणं जेव्हा जेव्हा चुकलो आहे तेव्हा तेव्हा तुम्ही आमचे कान पिळले आहेत, जेव्हा जेव्हा आम्ही छान काहीतरी केले तर पाठीवर कौतुकाची थाप दिलेली आहे, जेव्हा जेव्हा आमचं मोरल डाऊन झालेलं आहे तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला बूस्टअप केलेलं आहे, एनर्जी दिलेली आहे, तर मी माझ्या सगळ्या कंटेस्टंटतर्फे तुम्हाला सांगते की थँक यू सर। तुमच्यामुळे आम्ही गेल्या वर्षभर आम्ही बघतो आहे की आम्ही घराघरामध्ये पोचलो आहे, आम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेलो आहोत आणि यात तुमचा खूप खरंच मोठा हात आहे आणि थँक्यू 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 महेश, थँक्यू सो मच। त्यामुळे शो झाला तो मी आपल्या एक आठवड्याच्या शेवटी यायचो आणि जसं तू म्हणायचीस काय म्हणालीस तू आता जाऊ दे चला पुढे नको सर मला येता तुम्हाला आता कसं आहे की तुमच्याचमुळे आता आम्ही जसं कानाकोपऱ्यामध्ये पोचलेलो आहोत तर माझी प्रगती एवढी झालेली आहे की दर वीकेंड आम्ही वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आणि तुम्ही प्रश्न विचारायचा तर आता मी तुम्हाला इथे प्रश्न विचारणार आहेत। तर तुमचं विकेंडला तुम्ही हे म्हणायचात कायम की या गेमच्या मागे तुमची काय स्ट्रॅटेजी होती, इथे काय केलं, तर सर मला सांगाल की आता सीझन 2 बाबतीत तुमची काय स्ट्रॅटेजी असणार आहे किंवा विकेंडचा डावाच्या बाबतीत तुमची काय स्ट्रॅटेजी असणार? माझी काहीच स्ट्रॅटेजी नव्हती त्यावेळेलाही आत्ताही नाही, कारण सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे मी स्ट्रॅटेजी ठरवत नाही, माझी स्ट्रॅटेजी तुम्ही ठरवता। तुम्ही जे काही घरात वावरता किंवा दुडगूस घालता किंवा करामती करता हे माझं खाद्य आहे तिथे, दिस इज माय फॉर्डर। म्हणजे फक्त एक आहे की मला एकूण एक एपिसोड अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला लागतात आणि त्याच्यात गंमती येते आणि त्यात मला माझे पॉईंट्स काढता येतात की आज कोणावर वार होणार आहे आणि कोणाला सपोर्ट मिळणार आहे। काय होतं, हा शो खूप गमतीचा आहे, म्हणजे मला वाटतं की इतका ह्युमन सायकोलॉजीचा स्टडी असलेला शो मी आत्तापर्यंत कुठलाच पाहिलेला नाही आहे आणि ती तुमची सायकोलॉजी तिथे बाहेर येते। पण काय होतं, तुमची सायकोलॉजी जेव्हा बाहेर येते आणि त्याला मी कमेंट करतो तर तुमचे सगळ्यांचे फॅन्स असतात, मग
तुला झापलं की मग तुझे फॅन्स मला ट्रोल करतात ट्विटमधनं, तर ते एक त्याचं पण ते दॅट इज अ पार्ट ऑफ द शो आणि त्याची गंमतच आहे. म्हणजे मी ते ट्रोल्स सुरुवातीला ज्यावेळेला वाचले तेव्हा मी थोडंसं असा घाबरलेलोच, म्हणलं अरे बापरे हे काय. पण नंतर माझ्या लक्षात आलं की दॅट इज अ व्हेरी मोमेंटरी फेज, म्हणजे तो शो चालू असेपर्यंत त्या फॅन्सना त्यांचे फ्रस्ट्रेशन्स म्हणा किंवा त्यांचे बरं कोणाचे चांगलं बोललं तर ते चांगलंही म्हणतात, पण गंमत आहे ती, म्हणजे त्याची एक वेगळी गंमत आहे. पण म्हणजे तुम्ही तुम्हाला काय वाटतं त्या ट्रोलला उत्तर नाही उत्तर द्यायला गेलं तर माझं म्हणजे अख्खं वर्ष उत्तर देण्यातच जातील एवढे ट्रोल्स असतात. एक्झॅक्टली. सर म्हणजे आताही आपण बघतोय की बऱ्याच वेळेला म्हणजे आमच्या घरामध्ये सुद्धा की आता इलेक्शनचा काय निकाल लागणार आहे त्यापेक्षा सुद्धा आता बिग बॉस सीझन 2 घरात कोण कोण असणार आहे किंवा काय याचंच सगळीकडे चर्चा चालू आहे. त्यात तुमचे प्रोमोज येत आहेत आणि सगळे प्रोमो वेगवेगळे येत आहेत. म्हणजे आम्ही सगळे घरात बसून प्रोमो बघतोच, पण मला असं वाटतं की आपण आत्ता इथे सगळ्यांसोबत एकदा ते प्रोमो बघूयात आणि मी तुमच्याकडे पुढच्या प्रश्नांकडे एवी प्लीज. ह्याच्यातलं नाही आहे, मी माझ्या मनचं एक सांगायचं आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही विकेंडच्या डावला यायचात आणि आम्ही जेव्हा तयार व्हायचो ना घराच्या आत तेव्हा आम्ही ना कायम एक डिस्कशन असायचं की आज महेश सरांची हेअरस्टाईल काय असेल, आज पोनी असेल का नसेल का काय असेल. तुमचं एक व्हाईट कलरचं जॅकेट होतं त्याच्यामध्ये तुम्ही असे हात घालून फुल अँग्री यंग मॅनसारखे होतात आणि ते मला खूप आवडलं होतं. तेव्हा मी तुम्हाला ते कॉम्प्लिमेंट देऊ शकले नाही कारण इतक्या गोष्टी चालायच्या तेव्हा विसरून गेले, पण मी आत्ता तुम्हाला ती कॉम्प्लिमेंट देते. येस. तर आता मला सांगा की हे एवढे कॅरेक्टर्स वगैरे आहेत तर त्यातून आम्ही नेमकं काय समजायचं आहे, म्हणजे हे का आहे. सी इट इज दॅट क्युरिओसिटी एलिमेंट वाढवायचं आणि मला आय रिअली वॉन्ट टू कॉन्ग्रॅच्युलेट द टीम ज्यांनी ही कॉन्सेप्ट त्यांनी मला ऐकवली. आय वॉज अ लिटल स्केप्टिकल, म्हटलं मी एक पॉलिटिशियन म्हणून किंवा एक तमाशाचा फॅन म्हणून, पण आय थिंक त्यांचा बिलीफ वॉज करेक्ट आणि त्यांनी खूप एक क्युरिओसिटी जनरेट केलेली आहे काय ती. आणि मला वाटतं ती क्युरिओसिटी आपण शोच्या पहिल्या एपिसोडपर्यंत ठेवूया, कारण इट इज लाईक गिविंग अवे समथिंग. की त्यांनी जे एक टीझिंग आहे ना की काय आहे बाबा याच्यात, एक्झॅक्टली ते राहू दे की मग मला वाटतं ते पहिल्या एपिसोडला लोकांना बघू दे. ओके चालेल. पण आता आपला रॅपो सीझन 1 पासूनचा आहे तर मला अजूनही विचारायचं आहे की सर कोण कोण असणार आहे याच्यात सीझन 2. आयुष्यमान खुराना आहे, परिणिती चोप्रा आहे आणि माधुरीचं कळेल 1-2 दिवसात. मुंबई रफ्तार न्यूज़ की खबरें पसंद आने पर हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें.